नमस्कार सर. नमस्कार. रिटेलवेअर मध्ये तुमचं स्वागत आहे. अ, एक थोडक्यात तुमचा परिचय द्याल का? तुम्ही तुमचं नाव, तुमच्या दुकानाचं नाव आणि तुम्ही काय करता? माझं नाव दिलीप सीताराम चौधरी. माझं विजयदीप ज्वेलर्स या नावाने 3 फर्म चालू आहे. बर, 3 दुकानं तीन चालतात. firm. कुठे कुठे आहेत ही दुकानं? एक जळगाव, एक चाळीसगाव आणि एक सावगाव. आणि तुम्ही आता हे ज्वेल सॉफ्ट किती वर्षांपासून वापरताय? जवळजवळ मला वाटतं 8 वर्ष झाली. 8 वर्षापासून वापरताय. मग हे जे सिस्टम वापरताय त्यासाठी तुम्हाला खूप टेक्नॉलॉजीचं नॉलेज वगैरे, तुमचं शिक्षण खूप झालं असेल. नाही नाही, माझं शिक्षण वगैरे काही तसं जास्त नाही आहे. मी फक्त 10वी पर्यंत शिकलेलो आहे. अच्छा, म्हणजे तुम्ही 10वी शिक्षण झालंय, पण तुम्ही सिस्टम मध्ये कम्फर्टेबल झाला. हो, एकदम बरोबर. म्हणजे हे एक विशेष खूप आहे. आनंदी आहे त्याच्यात. हे एक विशेष आहे. कारण बरेच लोकांना असं वाटतं हा. की मला सिस्टम वापरायची म्हणजे माझं नॉलेज, एज्युकेशन खूप पाहिजे, मला फार भारी भारी लोक लागतात. पण तसा काही तुमचा अनुभव नाही नाही नाहीये. नाही. अ, एकदम सोप्या पद्धतीनं वाटतं मला तर हे. मी असं ऐकलंय की तुम्ही पुण्यात राहता, हो. पण दुकानं कुठे कुठे आहे? माझ जळगाव, सावदा आणि आणि चाळीसगाव. चाळीसगाव. आणि तुम्ही राहताय पुण्याला. पुण्यामध्ये. मग दुकानात कधी जाता तुम्ही? दुकानात शक्यतो मला अशी गरज नाहीये. फक्त एक वेळ मिळाला त्या वेळेला मी शोरूम मध्ये जातो. बाकी म्हणजे असं असं विशेष गरज माझी काहीच नाही शोरूमला. पूर्ण सॉफ्टवेअर आपण जे घेतलेलं आहे त्याच्यामुळे सर्व हिसाब वगैरे पण सर्व म्हणजे 2-3 महिने कधी कधी 2 महिने पण होऊन जातात. कधी कधी पण दुकानात चक्कर मारायला 2 महिन्यानंतर हो जाता. होतो होतो. बर, म्हणजे अशी गरजच नाही मला शोरूम मध्ये गेलंच पाहिजे असं नाहीच आहे. पण मग तुम्ही पुण्याला का राहतात? आपली पुण- दुकानं तिकडे आहे, मग आपण पुण्याला कशाला? पुण्याला माझ्या मुलाचं शिक्षण चालू आहे. अच्छा, म्हणजे मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं हा. आणि ऍज पेरेंट तुम्हाला तुमची ड्युटी वाटते की त्यांच्या बरोबर तुम्ही वेळ स्पेंड करायला पाहिजे. बरोबर. हे फारच विशेष आहे. हो, असं लोक नॉर्मली करत नाही, कोणाला माहिती नाही की असं होऊ शकतं. ते पण महत्वाचं आहे. मुलं पण महत्वाचे आहेत. एकदम करेक्ट. आपल्या मुलांसाठीच करतो जे काही आहे. पण हा धंदा सांभाळून सुद्धा मी मुलांना टाइम देऊ शकतो, हो हो हे विशेष. हो. आणि तुमची काहीतरी शेती पण आहे मी ऐकलंय. शेती माझी म्हणजे बरीच शेती आहे. शेती पण मी सांभाळतो. माझं ज्वेलर्स, शेती ह्या दोघं व्यवसाय आहेत. अच्छा, म्हणजे 50-50 वेळ तुम्ही. जवळजवळ जास्त वेळ तर माझा शेतीत जातो. शोरूम मध्ये मला द्यायची गरजच पडत नाही जास्त. पण ज्या अर्थी तुम्ही म्हणताय 2-3 महिन्यात एकदा हा जाता, हा. शोरूमला मला जास्त वेळ द्यायची गरजच नाही. ते होतंय बरोबर. म्हणजे मला वाटतं हे एक तुमचं उदाहरण आहे लोकांना, की गल्ला छोडो आगे बढो आम्ही म्हणतो, हा. पण आम्ही फक्त म्हणतो, तुम्ही ते खऱ्या अर्थाने ते त्याला जी जगताय तुम्ही त्या फिलॉसॉफीला. बरोबर. आणि गल्ला सोडून कसा बिझनेस करायचा आणि आपली लाईफ पण जगायची, मुलांना वेळ द्यायचा पाहिजे, फॅमिलीला तो टाइम देता आला पाहिजे, आणि बिझनेस माझ्या कंट्रोलमध्ये आहे. हे खरोखर तुम्हाला नमन, तुम्ही हे जे करताय फिलॉसॉफी. आमच्याशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गल्ला तर सोडूनच दिलाय सर आम्ही. गल्ला काही सांभाळायची गरजच नाही. मिळतोय 1 रुपयाचा पण हिसाब मिळतोय. तो विषय आहे त्याच्याबद्दल. आणि आपला स्टॉप, जी सर्व्हिस आहे आपली, त्याच्यात तर आम्ही खूप आनंदी आहे. ते तर आम्ही रात्री झोपेतून पण तुम्हाला सांगू की नाही, एक नंबर. थँक्यू, थँक्यू सो मच. थँक्यू सर.